नमस्कार, गोल्डन फूड रेसिपीज अँड ब्लॉग्सतर्फे तुम्हा सर्वांना गणेश चतुर्दशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा। आज आपण साय रवा मोदक कसे बनवायचे ते पाहतोय। त्याच्यासाठी आपण येथे साय घेतली आणि आपण फेटून घेतोय म्हणजे आपली क्रीम तयार होईल। कढईमध्ये 1 चमचाभर तेल टाकून आपण ड्रायफ्रूट्स थोडेसे तळून घेऊयात। ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचेत आणि त्याच कढईमध्ये ही 1 वाटीभर रवा मी चाळून भाजून घेणार आहे। चांगला रव्याला चांगलं भाजून घ्यायचे। अजून 1 चमचाभर तूप आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि मंद आचेवर आपण हा रवा चांगला भाजून घेणार आहोत। रवा चांगला भाजला की मोदक छान तयार होतात। त्याच्यासाठी रवा चांगला तांबूस रंगावरती या पद्धतीने भाजून घ्यायचा आहे। आता आपला रवा तयार झाला आहे। आपण कढईतून तो एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्या 3 वाट्या आपण पाणी ओतून घेऊयात आणि ते पाणी आपण चांगलं उकळून घेणार आहोत। हे पहा 3 वाट्या पाणी आपण घेतले। आता या पाण्याला उकळी आली आहे। आता आपण या पाण्यामध्ये 1 चिमूटभर मीठ टाकतोय आणि मी येथे लेमन कलर टाकलेला आहे, फूड कलर। आणि आता पाणी उकळल्यानंतर आपण आपला जो भाजलेला रवा आहे तो याच्यामध्ये टाकून घेऊया आणि चांगला मिक्स करायचा आहे। लक्षात ठेवायचे रवा टाकल्यानंतर लगेच पटकन मिक्स करून घ्यायचा आहे, कारण तो लगेच पाणी आटून जातं त्याच्यामधील आणि तो सुका होतो। तर पाणी थोडंसं आटलं गेलं एवढं की आपण लगेच त्याच्यामध्ये साखर टाकून घेतोय। तर जेवढा रवा आपण घेतला होता त्याच्या पाऊण कप साखर आपण घालायची आहे। थोडीशी कमी, म्हणजे जेवढा 1 वाटीभर रवा घेतला तर थोडीशी कमी, तसं तुम्ही तुमच्या आवडीनुसार अर्धी वाटी देखील टाकू शकता, पण मी येथे पाऊण वाटी साखर वापरलेली आहे। आता साखर चांगली मिक्स होईपर्यंत आपल्याला मंद आचेवर हे मिश्रण चांगलं हलवून घ्यायचं आहे। हे पहा या पद्धतीने साखर चांगली विरघळली आहे। आता आपण हे पहा मंद आचेवरती त्याला चांगलं हलवून घेतोय। आता आपण याला चांगलं झाकण ठेवतोय। 2-3 मिनिट आपण हे मिश्रण झाकून ठेवूयात, वाफ काढूयात। 2-3 मिनिटांनंतर हे पहा परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं। आणि एकदा मिक्स झाल्यानंतर आपण जी आपली साय फेटून ठेवली होती, मिक्सरमध्ये घालून वाटली होती, ती साय आपण या मिश्रणामध्ये ओतून घेतोय आणि चांगली मिक्स करून घेऊया। साय म्हणजे ही आपली क्रीम आहे एक प्रकारची। तर या साईने हे मोदक खूप छान लागतात, टेस्टी। तुम्ही या गणेश चतुर्दशीला नक्की गणपती बाप्पासाठी करून पहा। आता ही साय या मिश्रणामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आणि परत एकदा 2-3 मिनिट आपल्याला मंद आचेवर या मिश्रणाला वाफ द्यायची। तर 2-3 मिनिटांनंतर आपण चेक करूया। हे पहा परत एकदा आपलं मिश्रण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। तर आता आपलं मिश्रण तयार आहे मोदकाचं। तर गॅस बंद करून मी इथे वेलची पावडर टाकून घेते आणि तुम्हाला हवे तसे ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे वापरू शकता। मी इथे मनुके आणि थोडे बदामचे काप टाकलेले आहेत। ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर परत एकदा मिश्रण आपण मिक्स करूयात चांगलं। आणि हे मिश्रण आपल्याला थंड करायचं आहे, कारण थंड केल्याशिवाय आपल्याला मोदकाच्या साच्यामधून हे घालता येणार नाही मोदक करण्यासाठी। त्याच्यासाठी हे पहा मी एकदा ड्रायफ्रूट्स घातल्यानंतर हे मिश्रण मिक्स करते चांगलं आणि एका ताटामध्ये काढून पंख्याखाली ठेवूयात, म्हणजे पटकन थंड होईल। थंड झाल्यानंतर आपण साच्याचा वापर करून मोदक तयार करणार आहोत। हे पहा मस्त आपलं सारण तयार झालं आहे, थंड झालं आहे ताटात ठेवल्यामुळे लगेच। आणि आता आपण मोदकाच्या साच्यामध्ये हे मिश्रण घालून मोदक तयार करून घेणार आहोत। तर मोदकाच्या साच्याला तेल तूप लावायची गरज नाही, कारण या मिश्रणामध्येच तूप आहे टाकलेलं, त्याच्यामुळे मोदक साच्याला चिकटणार नाहीत। हे पहा मी मध्ये देखील मनुका टाकून घेतलेला आहे। ड्रायफ्रूट्स देखील तुम्ही टाकू शकता या पद्धतीने मध्ये देखील, म्हणजे मोदक खाताना दाताखाली हे ड्रायफ्रूट्स येतात आणि छान असा क्रंची आपल्याला आपला मोदक लागतो। हे पहा मस्त असं भरून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे मोदक छान तयार होतो।
साच्यामध्ये भरपूर फिलिंग भरल्यानंतर मोदक हा भरीव तयार होतो आणि दिसायलाही छान दिसतो। मस्त असा भरीव मोदक खायला देखील मजा येते। हे पहा, मस्त असा आपला साय रवा मोदक तयार झाला आहे। तुम्हाला हवा तर तुम्ही इथे केशरच्या काड्या घालून देखील मोदक बनवू शकता। मी इथे ड्रायफ्रूट्स आणि येलो कलर वापरलेला आहे, फूड कलर। मस्त असा मोदक तयार झाला आहे। मी आता सगळेच मोदक पटापट करून घेते। तुम्ही देखील या पद्धतीने झटपट होणारे असे घरगुती सामानातच हे तयार होतात। तर या गणेश चतुर्दशीला नक्कीच या प्रकारचे मोदक करून पहा आणि कसे झाले ते गोल्डन फूड रेसिपीज अँड व्लॉग्सला कमेंटद्वारे नक्की सांगा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। परत भेटू अशाच नवीन मोदक रेसिपीसोबत। तोपर्यंत नमस्कार। पुन्हा एकदा गोल्डन फूड रेसिपीज अँड व्लॉग्सद्वारे तुम्हा सर्वांना गणेश चतुर्दशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा। तुम्हाला गणपती बाप्पा खूप सारे भरभरून आशीर्वाद देवोत ही मनोमनी मी कामना करते। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा।